मेरा रब है तू, मेरा सब है तू, मेरे आंखों में तुझको भिगोया है। इबादत तू, इनायत तू, मेरे सांसों में तुझको पिरोया है। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस के क्रिएशनवर. तर भावांनो, आज चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. कारण आपण या ठिकाणी अशाच प्रकारे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे मटेरियल आहे त्या मटेरियलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व तिथून जर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत असेल डाउनलोड करण्यासाठी, तुम्ही आपल्या एस के क्रिएशन YT हा टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथून डाउनलोड करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला भावांनो, जरा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओ. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या मेन विंडोवरती. तर तुम्हाला काय करायचं आहे, काइनमास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काइनमास्टर ॲप्लिकेशन नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तिथून पिनेड मेसेजवरती जाऊन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर सिम्पली काय करायचं भावांनो, आपण काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर हे जे मधलं वर्तुळ दिसत आहे त्यावरती टच करून 1.1 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला शेजारी सेटिंगच्या बटनावर जायचं आहे व एडिटिंग यावरती टच करून तुम्हाला फिल स्क्रीन हा ऑप्शन चूज करून घ्यायचा आहे. हा ऑप्शन चूज केल्यानंतर वरती जे डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप जे आहे ते तुम्हाला 1% ठेवायची. 1 ठेवल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी मी आपले कीर्ती शेट्टे हिचे इमेज वापरले, तर तुम्ही कुठले इमेज वापरू शकता. तर तुम्हाला त्या पद्धतीने असे हे इमेज ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला जास्त इमेजची गरज लागणार आहे आज. त्यामुळं मी हे इमेज प्रत्येक इमेज ॲड केल्यानंतर पुन्हा ॲड करणार आहे. म्हणजे 2 वेळा या ठिकाणी अशा पद्धतीने पुन्हा ॲड करून घेणार आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढची स्टेप समजण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. कारण जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नाही पाहिला तर तुम्हाला पुढच्या स्टेप्स कळणार नाही. तर सिम्पली अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घेतले आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे झूम करून घ्यायचं 2 बोटांनी व प्रत्येक फोटोवरती टच करून आपल्याला कात्रीच्या शेजारी ते पॅन अँड झूमचं ऑप्शन आहे त्यावरती जाऊन तुम्हाला अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करायचा आहे व शेजारी =चं बटन दाबून वरती राईट क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सर्व फोटो अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून एक आकर्षकपणा दिसेल. तर जो फोटो सेट आहे तो फोटो नाही करायचा, पण जो सेट नाही तो अशा प्रकारे सेट करायचा आहे, म्हणजे आपल्याला ते बॉर्डर वगैरे दिसणार नाही. तर मी चला पटापटा सर्व फोटो या ठिकाणी सेट करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी शेवटपर्यंत फोटो सर्व सेट करून घेतले आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्या शेजारी सॉन्ग म्हणजे ऑडिओ हे ऑप्शन दिसत असेल त्यावर टच करून तुम्हाला मी जे सॉन्ग दिलं आहे ते सॉन्ग तुमच्या अल्बममध्ये असेल कुठंतरी फोल्डरमध्ये, तर त्या ठिकाणी जाऊन ते सॉन्ग तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली मी या ठिकाणी हे सॉन्ग ॲड करून घेतो. तर सॉन्ग ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली प्ले करायचं. मेरा रब है, मेरा रब. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, त्या ठिकाणी आपलं पेट स्टार्ट होतं आहे त्या ठिकाणी एक बुकमार्क द्यायचा अशा पद्धतीने, म्हणजे 2.741 वरती तुम्हाला बुकमार्क द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपण या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून गेट मोरमध्ये जाऊन जे इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचे ते म्हणजे शेक इफेक्ट आणि रेट्रोस्पेक्शन आणि स्पीडी वॉर्प हे तिन्ही इफेक्ट आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. तर आपण सिम्पली त्या बेटमार्कच्या आदल्या इमेजला शेक इटवर जाऊन 4थ्या नंबरचा इफेक्ट या ठिकाणी अप्लाय करून द्यायचं आहे. तर पटापटा मी बेटमार्कच्या पुढे देखील 4-5 म्हणजे 10-12 इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घेतो, शेक इटमध्ये जाऊन 4थ्या नंबरचा इफेक्ट. तर मित्रांनो, सिम्पली तुम्ही पाहिलं असेल की मी या ठिकाणी सर्व इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. त्यानंतर पहिल्या फोटोवर क्लिक करून आपल्याला अशा प्रकारे मागं खेचायचं आहे, म्हणजे त्याची ड्युरेशन आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायची आहे. तर असे ड्युरेशन प्रत्येक फोटो जोपर्यंत आपण इफेक्ट अप्लाय केला आहे त्या फोटोपर्यंत आपल्याला कमी करायची.
तर भावांनो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल अजूनही तर जाऊन प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबही करून घ्या, कारण आपण या ठिकाणी अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. तर सिंपल आता या फोटोपर्यंत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता बिटमार्कपर्यंत यायला अजून आपल्याला 2-3 फोटोंना तो इफेक्ट अप्लाय करायला लागेल शेकेटमध्ये जाऊन 4थ्या नंबरचा. तर मी या ठिकाणी अजून 2 फोटोंना ॲड केला आहे. त्यानंतर सिंपली पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे तो फोटो खेचून व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी बिटमार्कपर्यंत सर्व फोटोंना तो इफेक्ट अप्लाय करून त्यांना व्यवस्थित सेट केले, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, आता पुढला बिटमार्क देण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा सॉन्ग या ठिकाणी प्ले करून घ्यायचं आहे. मेरा रब है तू मेरा सब है तू, मेरी आंखों में तुझको भिगोया है, इबादत तू इनायत तू, मेरे सांसों में तुझको पिरोया है, गोरी गोरी तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपला पुढला बिटमार्क येत आहे म्हणजे 14.277 वरती. तर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा त्या पहिल्या बिटमार्क येऊन आपल्याला इमेजवरती टच करून गेट मोरवर जाऊन मेमोरी लेन हा इफेक्ट या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे व पहिल्या फोटोला पहिला मेमोरी लेन इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, सिंपली दुसऱ्या फोटोवर टच करून पुन्हा क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन दुसरा मेमोरी लेन हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या फोटोवर टच करून तुम्हाला तीच प्रोसेस करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंना एक एक मेमोरी लेन इफेक्ट या ठिकाणी देत जायचं आहे. तर हे पहा मित्रांनो, मी शेवटपर्यंत या ठिकाणी देऊन घेतलेलं आहे. तर सिंपल आता तुम्हाला काय करायचं आहे, त्या 2 फोटोंच्या मध्ये जे प्लस आयकॉन आहे आपण जो आता इफेक्ट ॲड केला त्याचं, तर त्या प्लस आयकॉनवर तुम्हाला सिंपली टच करून स्पीडी वॉर्पमध्ये जाऊन तुम्हाला 4 नंबरचा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या प्लसवर येऊन तुम्हाला स्पीडी वॉर्पमध्ये जाऊन 4 नंबरचा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला पुढच्या जी बिटमार्क आहे त्या बिटमार्कपर्यंत इफेक्ट अप्लाय करत जायचं आहे. आता पुन्हा एकदा सॉन्ग प्ले करायचं. गोरी गोरी पोर माझ्या मनानं भरली, हार्टबीट वाढवते ही छोकरी, नखऱ्याची पोर माझे काळजानं उतरली, फिदा मी झालो तिच्या रूपावरी माझे. तर सिंपली तुम्ही पाहू शकता आपल्याला या ठिकाणी पुढचा बीट मार्क द्यायचा. तो बीट मार्क आपला 25.275 वरती आहे. तर तिथं बीट मार्क दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा स्टार्टला म्हणजे त्या दुसऱ्या बीट मार्कपर्यंत यायचं आहे व प्लसच्या आयकॉनवर टच करून शेक इटवर जाऊन 1 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या प्लसवर जाऊन शेक इटवर जाऊन 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या प्लसवरती जाऊन तुम्हाला शेक इटमध्ये जाऊन पुन्हा 1 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या प्लसवर जाऊन शेक इटवर जाऊन 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. तर असं आपल्याला 1-2 नंबरचे इफेक्ट प्रत्येक फोटोला देत जायचं आहे. तर सिंपली मी त्याला देऊन घेतो सर्व फोटोंना. तर या ठिकाणी मी दिलेले आहेत या फोटोंपर्यंत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली हे जे फोटो आपण पुढचे जे उरलेत त्यांना आपण शेकेटमध्ये जाऊन तोच इफेक्ट अप्लाय करायचा आहे 1 नंबरचा 2 नंबरचा. तर बिटमार्कच्या 10-12 फोटो पुढे आपल्याला तो अप्लाय केल्यानंतर सिंपली एकदम स्टार्टला म्हणजे त्या बिटमार्कच्या पण आधी स्टार्टला यायचं आहे व त्या ठिकाणी आपल्याला फोटोवर टच करून अशा प्रकारे त्याला ड्युरेशन कमी करून घ्यायची, म्हणजे त्याला एकदम पूर्ण खेचून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी खेचून घेतल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप सांगतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला एका फोटोची गरज पडणार आहे, म्हणजे 1-2 फोटोंची गरज पडणार आहे ज्याला इफेक्ट द्यावा लागेल. तर मी या ठिकाणी 1-2-3 फोटोंना तो इफेक्ट अशा प्रकारे लाईननुसार लावून घेतो. तर या ठिकाणी लावून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला ड्युरेशन कमी कमी करायची. तर तुम्ही पाहू शकता सिंपली भावांनो, या ठिकाणी बरोबर व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता या बिटमार्कच्या पुढूनपासून गाण्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासाठी प्लसवर क्लिक करून तुम्हाला रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट या पुढच्या सर्व इमेजेसला अप्लाय करायचा आहे. म्हणजे गाण्याच्या जिथं आपलं लिरिक्स संपतं तिथून 2-3 फोटो एक्स्ट्रा पुढं ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 2-3 फोटोंना पुढं ॲड केलेला आहे तो इफेक्ट. तर सिंपली स्टार्टला यायचं आहे म्हणजे त्या बिटमार्कपाशी आपल्याला हा
याची जी ड्युरेशन आहे ते एकदम थोडी करायची भावांनो. पहिल्यासारखं एकदम पूर्ण नाही खेचायची, एकदम थोडी थोडी खेचायची, जास्त नाही खेचायची. तर मी थोडी थोडी या ठिकाणी अशा प्रकारे खेचून घेतो आपल्या इमेजची ड्युरेशन. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गाण्याच्या शेवटी येऊन आपल्याला काय करायचं आहे, आता जो फोटो आहे वरती तो फोटो या ठिकाणी कात्रीवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर पुढचे इमेजेस जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे ते. तर मी सर्व फोटो या ठिकाणी डिलीट केले. त्यानंतर सिम्पली तुम्हाला स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला नंतर तुमचं आता एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक लाईट इफेक्ट जो मी तुम्हाला दिला आहे तो लाईट इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर कात्रीच्या शेजारी जो बॉक्स दिसत आहे त्या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला हा फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे, त्या लेअरवर टच करायचं आहे व अशा प्रकारे खाली स्क्रोल करून ब्लेंडिंग हा ऑप्शन दिसेल तर त्यावर जाऊन तुम्हाला स्क्रीन हा सिलेक्ट करून द्यायचा आहे, जेणेकरून ते आपल्या स्क्रीनवरती व्यवस्थित दिसेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर सिम्पली तुम्ही जो ओव्हरलेचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो अशा पद्धतीने कात्रीवर जाऊन कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला यायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर आता काय करायचं आहे, तर आता पुन्हा लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक बॉर्डर मी तुम्हाला दिली, तर ते बॉर्डर तुम्हाला या ठिकाणी वापरायची. ते बॉर्डर आपल्याला फिल स्क्रीन होत नसेल तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, कात्रीच्या शेजारीच्या बटनावर जाऊन तुम्हाला ते अशा प्रकारे फिल स्क्रीन करून घ्यायची. फिल स्क्रीन केल्यानंतर काय करायचं आहे, सिम्पली तुम्ही पाहू शकता दोन साईडनेच आपल्याला ते बॉर्डर दिसत आहे, वरच्या आणि खालच्या साईडला दिसत नाही. तर तुम्हाला त्या बॉर्डरवरती टच करायचं आहे, त्या लेअरवर, व ती लेअर तुम्हाला एकदम अशी लास्टपर्यंत घेऊन जायची आहे खेचून. व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत नेल्यानंतर काय करायचं, पुन्हा स्टार्टला यायचं आहे. पुन्हा स्टार्टला येऊन पुन्हा आपल्याला त्या बॉर्डरवरती टच करायचं आहे व वरती 3 डॉटवर जाऊन डुप्लिकेट या ऑप्शनवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तो अशा प्रकारे खाली खेचायचे आहे स्क्रीनवरतून. त्यानंतर पुन्हा त्या एका बॉर्डरवरती क्लिक करून तुम्हाला 3 डॉटवरती जाऊन डुप्लिकेट करून घ्यायचं आहे व या ठिकाणी आता खालून असा वरती खेचायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या चारही बाजूंनी ती बॉर्डर या ठिकाणी आलेली आहे. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला क्रश नावाचा PNG दिला आहे, तर तो क्रश नावाचा PNG तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, खाली क्रॉपच्या ऑप्शनवर जाऊन त्याची आपल्याला जे आहे तो व्यवस्थित असा क्रॉप करून घ्यायचा आहे, फक्त आपला PNG राहायला पाहिजे. त्यानंतर तो काय करायचा आहे, तुम्हाला असा त्याला साईज छोटी करून घ्यायची, त्याची अशी थोडीशी छोटी साईज करायची व व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे तुम्हाला स्क्रीनवरती मध्यभागी सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली त्या लेअरवरती यायचं आहे व ती लेअर तुम्हाला अशी लास्टपर्यंत घेऊन जायची खेचत. त्यानंतर काय करायचं, पुन्हा स्टार्टला येऊन आता आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले लोगोज या ठिकाणी ॲड करायचे आहेत. तर मी पटकन आपले लोगोज ॲड करतो. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी आपले लोगोज ॲड केलेत. त्यानंतर काय करायचं आहे, इन्स्टाचा जो लोगो आहे माझा, तर तो त्या लोगोवर टच करून मी ब्लेंडिंगवरती जाऊन ओव्हरले हा इफेक्ट देतो, कारण की तो एक आकर्षक दिसतो असा हिडन लोगो टाईप. तर मी दिला आहे त्याला तो इफेक्ट. दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पलीवरती शेअरच्या बटनावर जाऊन व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की पुढला व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवरती बनवू. तुम्ही जो टॉपिक सांगशाल, जे गाणं मला सजेस्ट करशाल, मी त्यावरतीच व्हिडिओ बनवेल. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटू पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.